Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. सायज बामणवाड्यार कांदोली हांगासर आणि काल अशी हांगासर एक दुर्घटना घडली की लायफ गार्डांच्यो 10 गाडयो जळोन खाक जाल्यो। आता जाणून घेऊया त्यात लायफ गार्डाकडसून फुडली माहिती। टोटल 10 गाड्या होत्या, त्यातल्या 7 गाड्या जळून खाक झालेल्या आहेत, 3 गाड्या 50% जळलेल्या आहेत। आता हा लाईफगार्डचा इश्यू आहे, पण आता लाईफगार्ड ड्युटीवर जाणार कसा हा मेन इश्यू। टोटल 10 गाड्या होत्या, त्यातल्या 7 गाड्या खाक झाल्या। रोजच्या रेग्युलर प्रमाणे मी माझी बाईक तिथे पार्क केली, रेग्युलर जागेवर करतो त्या जागेवर पार्क केली आणि संध्याकाळी आलं। त्याच्यानंतर मग आम्ही परत डायरेक्ट सकाळी ड्युटीवर जाताना एक लाईफवर सकाळी मॉर्निंग ड्युटीवर जातो, त्यावेळी तो आला आणि त्यावेळी सांगितलं की आम्हाला की असं असं झालंय म्हणून। स्टुडंटा खातीर नवसरात सलगावकर।